आज आपण अशी चमचमीत अशी व सुक्या वाटाण्याची रस्सा भाजी बनवणार आहे। नमस्कार, जेके किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण सुक्या वाटाण्याची भाजी बनवणार आहे। जो सुका वाटाणा आहे तो मी रात्री भिजत घालून सकाळी तो पाण्यातून उपसून घेऊन अशा प्रकारे हा झाला आहे, बघू शकता तुम्ही। आणि आता आपण याची भाजी बनवणार आहे। याची भाजी आपण अशी बनवणार आहे की यामध्ये आपण कांदा, टोमॅटो आणि हे शिजून घेणार आहे। हा जेवढा जो वाटाणा आहे हा मी धुवून स्वच्छ केला आहे। आता आपण हा वाटाणा घालणार आहे। वाटाणा शिजवण्यासाठी जास्त शिट्टी लागत नाही, एवढा असा मी हा वाटाणा घेतला आहे, बघू शकता तुम्ही। आता यामध्ये आपण कांदा घालणार आहे आणि टोमॅटो सुद्धा घालणार आहे। आपण यामध्ये पाणी ओतून याची शिट्टी करून घेणार आहे। कुकरमध्ये लावून 1 ते 2 शिट्टीमध्ये आपण हे शिजून घेणार आहे। आपल्याला अजून पाणी लागणार आहे, बघू शकता तुम्ही। एवढं मी पाणी घातलंय आणि यामध्ये थोडंसं आपण मीठ घालून घेणार आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपले वाटाणे शिजतील यांची चव छान लागेल। थोडंसं असं मीठ घालून घेतलंय। आपण कुकरमध्ये आता हे भांडं मी लावून घेणार आहे आणि त्यानंतर त्याची आपण एक शिट्टी घेणार आहे। आपलं हे असे वाटाणे आणि हे शिजले, बघू शकता चांगल्या प्रकारे आपले जे वाटाणे शिजले। आपण आता भाजीला फोडणी देणार आहे। कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये आता आपण तेल घालणार आहे। मध्ये आपण जिरे घालणार आहे। जिरे चांगले तडतडून द्यायचे। त्यानंतर मी मिक्सरमध्ये सुकं खोबरं, लसूण आणि आलं याची पेस्ट केली आहे, बघू शकता तुम्ही। हे आपण यामध्ये घालणार आहे। संपूर्ण असं मी घालून घेतलंय। हे पण आपण तेलामध्ये चांगलं मिक्स होऊन देणार आहे। आता आपण यामध्ये मसाले घालणार आहे। त्यासाठी यामध्ये आपण लाल तिखट घालणार आहे। 1 ते 1.5 चमचे मी लाल मिरची पावडर घातली आहे। थोडीशी हळद घालणार आहे, धना पावडर घालणार आहे आणि आपल्या घरात जो असतो तो काळा मसाला म्हणजे गरम मसाला तो मी घालणार आहे आणि थोडासा किचन किंग मसाला 1 चमचाभर घालणार आहे। एवढे मसाले आपण यामध्ये घालणार आहे। थोडासा हिंगसुद्धा आपण घालून घेणार आहे। चिमूटभर हिंग घालायचं आहे आपल्याला। आता आपण जो वाटाणा शिजवलेला होता तो आपण यामध्ये घालणार आहे। बघू शकता आपली भाजी कशी झाली आहे। आपण आता यामध्ये मीठ घालणार आहे। थोडंसं मीठ घातलेलं आहे, अजून थोडं मीठ घालणार आहे। अजून पाणी घालते थोडं, बघू शकता तुम्ही। मीठ घालणार आहे आपण, आधी पण थोडंसं घातलेलं आहे, त्यामुळे थोडंसं प्रमाणातच घालणार आहे। भाजीला एक उकळी आली की आपली ही भाजी तयार होणार आहे। आपल्या भाजीला ही एक उकळी फुटली आहे, त्यामध्ये आपण थोडीशी कसुरी मेथी ही मी घालून घेतली आहे आणि कोथिंबीर पण घालून घेतली आहे, बघू शकता तुम्ही। आपली ही संपूर्ण अशी ही भाजी तयार झाली आहे। तुम्ही आपल्या वाटाण्याची ही झटपट अशी भाजी तयार झाली आहे। सुक्या वाटाण्याची आपली रस्सा भाजी ही तयार झाली आहे। तुम्ही ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू।